Hello students, section 2nd, chapter number 1st, complex numbers. In the last article, we have seen what is mean by complex number. Complex number हा आपला जनरली कशाने रिप्रेझेंट केला जातो? Z ने. आणि हा कॉम्प्लेक्स नंबर कोणत्या फॉर्ममध्ये असतो? A प्लस IBच्या फॉर्ममध्ये असतो. ह्या Aला आपण काय म्हणतो? रियल पार्ट. Bला मात्र काय म्हणतो? इमॅजिनरी पार्ट. त्यानंतर पुढे आपण पाहिलं या कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट काय असतो. जर दिलेला कॉम्प्लेक्स नंबर आपण Z ने रिप्रेझेंट केला असेल तर त्याचा कॉन्जुगेट कशाने रिप्रेझेंट करतो? Z बार ने रिप्रेझेंट करत असतो आपण. आणि मग कॉन्जुगेट फाइंड आउट करत असताना इमॅजिनरी पार्टचा आपल्याला साइन चेंज करायचं असतं. If Z is equal to A plus IB, then Z bar is equal to A minus IB. That is the conjugate of complex number. त्यानंतर आपण ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, त्याचबरोबर मल्टिप्लिकेशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर पाहिलेला आहे. प्रॉपर्टीज ऑफ ॲडिशन शिकलो, प्रॉपर्टीज ऑफ मल्टिप्लिकेशन पाहिलेले आहेत, प्रॉपर्टीज ऑफ सबस्ट्रॅक्शन पाहिलेले आहेत. नाउ वी हॅव टू सी डिव्हिजन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. लेट Z1 इज इक्वल टू A प्लस IB, Z2 इज इक्वल टू C प्लस ID, देन Z1 अपॉन Z2. हाऊ टू फाइंड आउट द डिव्हिजन? Z1 ची व्हॅल्यू पुटअप केली A प्लस IB अपॉन Z2 ची व्हॅल्यू पुटअप केली C प्लस ID. ॲक्च्युली दोन कॉम्प्लेक्स नंबरची डिव्हिजन होतच नाही. मग याला ऑप्शन काय? न्यूमरेटरचा कॉम्प्लेक्स नंबर आहे असा लिहून घेतला, डिनॉमिनेटरचा कॉम्प्लेक्स नंबर आहे असा लिहून घेतला. आपणाला मल्टिप्लिकेशन माहीत आहे, आपण मल्टिप्लिकेशनचा यूज करणार. डिनॉमिनेटरचा जो कॉम्प्लेक्स नंबर आहे त्याच्या कॉन्जुगेटने न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायचं. मग डिनॉमिनेटरला सध्या कोण आहे? C प्लस ID. याचा कॉन्जुगेट काय आला? C मायनस ID अपॉन C मायनस ID. दॅट इज इक्वल टू पहिल्या कॉम्प्लेक्स नंबरमधला रियल पार्ट A. ह्या Aने कम्प्लिटली C मायनस IDला मल्टिप्लाय केलं, प्लस इमॅजिनरी पार्ट IB याने पण C मायनस IDला मल्टिप्लाय केलं. डिनॉमिनेटरला आपण सेम मल्टिप्लिकेशन घेऊ शकतो, पण थोडंसं ऑब्झर्व केलं तर A प्लस B, A मायनस B हा आपल्या रेग्युलर अल्जेब्रामधला फॉर्म डिव्हिजनमध्ये प्रत्येक प्रॉब्लेमला बसणार. A मायनस B, A प्लस B. काय सांगतो A मायनस B, A प्लस B? A स्क्वेअर मायनस B स्क्वेअर. हेर इज C, इट स्क्वेअर, C स्क्वेअर. दुसरी टर्म आहे तुमची ID, याचा स्क्वेअर करायचा आहे. इट बिकम्स I स्क्वेअर D स्क्वेअर. दॅट इज इक्वल टू A यातमध्ये मल्टिप्लाय केलं AC मायनस ADI प्लस IB ने मल्टिप्लाय केलं BCI मायनस I स्क्वेअर BD अपॉन C स्क्वेअर मायनस I स्क्वेअर D स्क्वेअर. प्रॉडक्टमध्ये आपण शिकलो I स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला किती पुटअप करायची असते? -1. AC मायनस ADI प्लस BCI. I स्क्वेअरची व्हॅल्यू -1 पुटअप केली तर -1 इंटू मायनस इट बिकम्स प्लस BD upon C square. This again becomes plus D square. रियल पार्ट कलेक्ट केले AC प्लस BD, ब्रॅकेट टाकला त्याला, प्लस इमॅजिनरी पार्टमधून आपण I कॉमन काढला. पॉझिटिव्ह टर्म अगोदर मांडली, निगेटिव्ह टर्म नंतर लिहिली. डिनॉमिनेटरला कोण आलं? C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर. अशा पद्धतीने आपल्याला दोन कॉम्प्लेक्स नंबरचे डिव्हिजन करता येते. फॉर एक्झाम्पल, लेट Z1 इज इक्वल टू 3 प्लस 4I अँड Z2 इज इक्वल टू 5 मायनस 6I. देन
z1 upon z2 is equal to 3 plus 4i upon 5u minus 6i, that is equal to 3 plus 4i upon 5u minus 6i into, महत्त्वाची स्टेप तुमची या ठिकाणी आहे, डिनॉमिनेटरला 5u मायनस 6i आहे, याचा कॉन्जुगेट काय आला 5u प्लस 6i, न्यूमरेटरला 5u प्लस 6i ने मल्टिप्लाय करायचं, त्याचबरोबर डिनॉमिनेटरला सुद्धा 5u प्लस 6i ने मल्टिप्लाय करायचं. न्यूमरेटरमध्ये रियल पार्ट 3 याने कम्प्लिटली 5u प्लस 6i ला मल्टिप्लाय केलं, प्लस इमॅजिनरी पार्ट 4i याने सुद्धा आपण 5u प्लस 6i ला मल्टिप्लाय केलं. डिव्हिजन करत असताना डिनॉमिनेटरला नेहमीच a मायनस बी ए प्लस बी हा फॉर्म्युला यूज करायचा आहे आपल्याला. a मायनस बी ए प्लस बी काय सांगतो आपल्याला, a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, व्हॉट इज ए 5u, इट स्क्वेअर इज 25u मायनस b इज 6i, इट स्क्वेअर इज 36i स्क्वेअर, 3 ने मल्टिप्लाय करा 15 प्लस 18i प्लस 20i प्लस 24i स्क्वेअर अपॉन 25u minus 36i square. Now we have to put the value of I square as -1. या ठिकाणी -1 put up केला, 24 into -1 then it becomes -24. या ठिकाणी put up केल्यानंतर 36 into -1 this minus becomes plus 15 plus 18i plus 20i minus 24 upon 25u plus 36, that is equal to real part 15 minus 24, that is minus 9, imaginary part 38i, denominator la 61. Finally डिनॉमिनेटर सेपरेट केला आपण 9 अपॉन 61 प्लस 38 अपॉन 61i, येणारं फायनल आन्सर a प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लिहून ठेवायचं असतं. नेक्स्ट आर्टिकल आहे आपलं पॉवर्स ऑफ आय. व्हॉट वी हॅव सीन, प्रॉब्लेममध्ये जर आपणाला रूट ऑफ -1 असेल तर आपण याची व्हॅल्यू काय पुटअप करतो, आय. याच्या दोन्ही बाजूचा आपण स्क्वेअर केला तर -1 इज इक्वल टू आय स्क्वेअर. रूट ऑफ -1 दिसला तर आय पुटअप करायचा, मात्र आय स्क्वेअर असेल तर -1 पुटअप करायचा आहे. नंबर फर्स्ट रूट ऑफ -1 इक्वल टू आय, नंबर सेकंड आय स्क्वेअर इक्वल टू -1. नंबर 3 जर आय क्यूब आला, आय स्क्वेअर इंटू आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1 इंटू आयची व्हॅल्यू टाकायची नाही, देन इट बिकम्स -i. मग हे पण नोट डाऊन करताना काय करायचं, आय क्यूब इज इक्वल टू -i. नंबर 4 आय रेज टू 4, दॅट इज आय स्क्वेअर इंटू आय स्क्वेअर, दॅट इज -1 इंटू -1, दॅट इज 1. आपल्या नोटबुकमध्ये हेच कसं लिहायचं आहे, इफ देर इज रूट ऑफ -1 देन वी हॅव टू पुट आय. इफ देर इज आय स्क्वेअर देन वी हॅव टू पुट -1. इफ देर इज आय क्यूब देन वी हॅव टू पुट इट्स व्हॅल्यू -i. अँड इफ देर इज आय रेज टू 4 वी आर गोइंग टू पुट 1. नोटबुकमध्ये लिहून ठेवा. Exercise 1.1. Question number first. Simplify. Number first, under square root -16 plus 3 root of -25u plus root of -36 minus square root of -625u. प्रत्येक स्क्वेअर रूटमध्ये असणारा नंबर तुमचा निगेटिव्ह आहे. Up to 10 standard we have seen that the square root of negative number is not possible. How to simplify now?
देन 16 इंटू -1. 16 आपण सेपरेट केला, -1 सेपरेट केला, +3. सेम केस 25 इंटू -1 प्लस √36 इंटू -1 माइनस √625 इंटू -1. या 16चं स्क्वेअर रूट तुम्हाला माहीत आहे. काय आलं स्क्वेअर रूट? 4. रूटमध्ये काय राहिलं? -1 +3 इंटू 25चं स्क्वेअर रूट 5 अंडर स्क्वेअर रूट -1 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 36 इज 6 अगेन अंडर स्क्वेअर रूट -1 मायनस 625चं स्क्वेअर रूट 25 अँड रूट ऑफ -1. आपण काय शिकलो? रूट ऑफ -1 असेल तर त्याची व्हॅल्यू काय पुटअप करायची? I. दॅट इज 4i प्लस 3 इंटू 5 15i प्लस 6i मायनस 25i 4i 15i and 6i. These are positive. 25i minus 25i and that is equal to 0. Similarly, we have to solve second one. 4 as it is. Under square root 4 into -1 plus 5 as it is under square root 9 into -1 minus 3 under square root 16 into -1. 4 into ज्यांचं पॉसिबल आहे त्यांचं स्क्वेअर रूट आपण घेतलं. स्क्वेअर रूट ऑफ 4 इज 2 रूट ऑफ -1 प्लस 5 into square root of 9 is 3 root of -1 minus 3 into square root of 16 is 4 under square root -1 that is equal to 4 into 2 8. Value of root of -1 is I plus ह्या दोघांचा प्रोडक्ट 15 स्क्वेअर रूट ऑफ -1 ची व्हॅल्यू I मायनस यांचा प्रोडक्ट किती आला 12 अँड I. हे दोघं पॉझिटिव्ह आहेत. 23i minus 12i and that is equal to our final answer is 11i. Question second. Find the conjugate of the following complex numbers. Number first 3 plus 4i. मग कॉन्जुगेट कसा फाइंड आउट करायचा माहिती आहे आपणाला. फक्त आपणाला कोणाचं साईन बदलायचं आहे? इमॅजिनरी पार्टचं. लेट z इज इक्वल टू 3 प्लस 4i देन z बार इज इक्वल टू 3 मायनस 4i. एवढा सिंपल क्वेश्चन सेकंड आहे. यू कॅन सॉल्व इट. क्वेश्चन नंबर 3. फाइंड a and b if. नंबर फर्स्ट a plus 2b plus 2ai is equal to 4 plus 6i. आता या ठिकाणी आपणाला a आणि b च्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. ह्या व्हॅल्यूज कशा पद्धतीने काढल्या पाहिजेत? a 2b आणि 4 हे कसले पार्ट दिसत आहेत आपणाला? रियल पार्ट दिसत आहेत. त्याचबरोबर 2ai आणि 6i ह्या दोघांचा विचार केला तर हे दोघं काय आहेत? इमॅजिनरी पार्ट आहेत. लेफ्ट हँड साईडमध्ये a प्लस 2b इज अ रियल पार्ट आणि राईट हँड साईडमध्ये 4 इज अ रियल पार्ट. लेफ्ट हँड साईडमध्ये 2ai दॅट इज द इमॅजिनरी पार्ट आणि राईट हँड साईडमध्ये 6i इज इमॅजिनरी पार्ट. ऑन कंपेरिंग रियल अँड इमॅजिनरी पार्ट. मग रियल आणि इमॅजिनरी पार्ट कंपेअर केल्यानंतर आपणाला लेफ्ट हँड साईडमध्ये रियल मिळाला a प्लस 2b दॅट इज इक्वल टू 4. याला आपण इक्वेशन नंबर फर्स्ट दिला. आता इमॅजिनरी पार्ट कंपेअर करायचे आहेत. 2a इज इक्वल टू
6. आय कम्पेअर करायचा नाही. हा 2 पलीकडे टाकला. ए इज इक्वल टू 6/2 दॅट इज इक्वल टू 3. एची व्हॅल्यू मिळाली. आलेली एची व्हॅल्यू इक्वेशन फर्स्टमध्ये पुटअप केली, आपणाला बीची व्हॅल्यू मिळाली. नंबर सेकंड, ए मायनस बी प्लस सेकंड ब्रॅकेट ए प्लस बी आय इज इक्वल टू ए प्लस 5y. या ठिकाणी पण ऑब्झर्व करा, दिस इज रिअल पार्ट, दिस इज रिअल पार्ट, दिस टोटल इज इमॅजिनरी पार्ट, दिस टोटल इज इमॅजिनरी पार्ट. स्टेटमेंट म्हणलं आपण कम्पेअरिंग रिअल अँड इमॅजिनरी पार्ट. रिअल पार्टचं कंपॅरिझन रिअल पार्ट बरोबर केलं. ए मायनस बी इज इक्वल टू वी हॅव गॉट ए. आणि इमॅजिनरीचं कंपॅरिझन केलं. ए प्लस बी इज इक्वल टू 5. पुढं आपण काय केलं, हा बी इकडं शिफ्ट केला, हा ए इकडं शिफ्ट केला. ए मायनस ए इज इक्वल टू बी. ए मायनस ए बिकम्स 0. बी इज इक्वल टू 0. आलेला बी आपण या इक्वेशनमध्ये पुटअप केला. ए प्लस 0 इज इक्वल टू 5 दॅट इज ए इज इक्वल टू ऑल्सो 5. आता नंबर 3 मध्ये मात्र व्यवस्थित ऑब्झर्व करा. ए प्लस बी सेकंड ब्रॅकेट 2 प्लस आय इज इक्वल टू बी प्लस 1 प्लस ब्रॅकेटमध्ये 10 प्लस 2a आय. कंपॅरिझन डायरेक्टली इथं करायचं नाही. अगोदर ह्या दोन ब्रॅकेटचा प्रॉडक्ट दिसतोय लेफ्ट हँडमध्ये, तो प्रॉडक्ट व्यवस्थित करा. ह्या एने 2ला मल्टिप्लाय केलं, 2a. ह्याच एने आयला मल्टिप्लाय केलं, ए आय. बीने आता मल्टिप्लाय करायला सुरुवात केली, 2p प्लस बी आय इज इक्वल टू बी प्लस 1 प्लस आयने आतमध्ये मल्टिप्लाय केलं. किंवा या ठिकाणी हे आहे असं ठेवलं तरी आपल्याला चालण्यासारखं आहे. 10 प्लस 2ai. याला एक ब्रॅकेट पुटअप केला. लेफ्ट हँड साईडमधल्या रिअल पार्ट आपण कलेक्ट केले आणि इमॅजिनरी पार्टमधून आय कॉमन काढला. हा रिअल एकत्र आला. इमॅजिनरी यांच्यातून आय कॉमन काढला. ए प्लस बी दॅट इज इक्वल टू बी प्लस 1 प्लस 10 प्लस 2ai. दिस इज रिअल पार्ट, दिस इज इमॅजिनरी पार्ट. This is real part, this is imaginary part. Comparing real and imaginary parts. What we get, 2a plus 2b is equal to b plus 1 and a plus b. इमॅजिनरीचा फक्त कोइफिशियंट घ्यायचा आहे, आय घ्यायचा नाही. इज इक्वल टू 10 प्लस 2a. ह्या बीला आपण इकडं शिफ्ट केला, 2a. बी इकडं आल्यानंतर मायनस झाला, मग टोटली काय झाला, प्लस बी इज इक्वल टू 1 दॅट इज इक्वेशन फर्स्ट. 2a आपण शिफ्ट केला, इकडं आल्यानंतर तो मायनस झाला. ऑलरेडी इथं कोण आहे, ए मायनस 2a दॅट इज मायनस ए प्लस बी इज इक्वल टू 10 इक्वेशन सेकंड. 2a प्लस बी इज इक्वल टू 1 मायनस ए प्लस बी इज इक्वल टू 10. अशा पद्धतीचे आपल्याला दोन सायमल्टेनियस इक्वेशन्स मिळालेली आहेत. यू कॅन सॉल्व दिस सायमल्टेनियस इक्वेशन. नंबर 4चं ऑब्झर्वेशन करा. दिस इज इमॅजिनरी पार्ट, दिस इज ऑल्सो इमॅजिनरी पार्ट. आणि या ठिकाणी हा फक्त काय आहे, रिअल पार्ट. डायरेक्ट कंपॅरिझन आता आपण करू शकतो. ऑन कंपेअरिंग रिअल अँड इमॅजिनरी पार्ट्स. कोण आहे रिअल पार्ट, 3a मायनस बी इज इक्वल टू, हा झाला राईट हँडमधला. लेफ्ट हँडमध्ये रिअल पार्ट नाही, दॅट इज इट इज इक्वल टू 0. इक्वेशन नंबर फर्स्ट. इमॅजिनरी पार्ट, ab is equal to 12. How to solve? हा बी फक्त पलीकडे टाका. 3a
इज इक्वल टू बी. याचा अर्थ बी ची व्हॅल्यू किती आली? 3a. पुट बी इक्वल टू 3a इन इक्वेशन नंबर. पुट बी इक्वल टू 3a इन इक्वेशन सेकंड. म्हणजेच इथं पुटअप करायचं आपल्याला. a ॲज इट इज, बी ची व्हॅल्यू 3a इज इक्वल टू 12. इट बिकम्स 3a स्क्वेअर इज इक्वल टू 12. 3 पलीकडे टाकला, डिवाइड झाला. a square is equal to 4, that is a is equal to 2 after taking square root. Put a equal to 2 here. 3 into 2 we will get b is equal to 6. Number 5, 1 upon a plus ib is equal to 3 minus 2i. सोल्युशन लिहित असताना आपण इक्वेशन लिहून घेतलं 1 upon a plus ib is equal to 3 minus 2i. इक्वेशन मांडलं, पण हा कॉम्प्लेक्स नंबर कुठं आहे? डिव्हिजनला. त्यामुळं कंपॅरिझन करता येत नाही. मग हा कॉम्प्लेक्स नंबर मी राईट हँडला टाकला. 1 इज इक्वल टू 3 मायनस 2i सेकंड ब्रॅकेट a प्लस ib. देअरफॉर 1 इज इक्वल टू, ह्या 3ने इथं मल्टिप्लाय केला, काय मिळालं आपल्याला? 3a. पुन्हा ह्या 3ने इथं मल्टिप्लाय केला प्लस 3bi. आता ह्या 2ने मल्टिप्लाय करायचं आहे, मायनस 2ai अँड मायनस 2bi स्क्वेअर. देअरफॉर 1 इज इक्वल टू 3a प्लस 3bi मायनस 2ai. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ i स्क्वेअर? दॅट इज मायनस 1. मायनस व्हॅल्यू टाकली तर या ठिकाणी आपल्याला मिळतो 2b. देअरफॉर 1 इज इक्वल टू 3a आणि 2b. दीज आर द रियल पार्ट्स. 3a प्लस 2b. इमॅजिनरी पार्टमधून आपण i कॉमन काढला. 3b मायनस 2a. ऑन comparing real and imaginary parts. रियल पार्ट काय आहे? 3a प्लस 2b इज इक्वल टू, लेफ्ट हँडला रियल किती आहे? 1. इक्वेशन फर्स्ट. इमॅजिनरी पार्ट मायनस 2a प्लस 3b इक्वल टू 0. इक्वेशन सेकंड. These two are simultaneous equation. सायमल्टेनियस इक्वेशन कशी सॉल्व करायची असतात? 10th स्टँडर्डमध्ये आपल्याला एक कंप्लीट टॉपिक आहे सायमल्टेनियस इक्वेशन्स. ट्राय करा, ए आणि बी ची व्हॅल्यू फाइंड आउट करा. नंबर 6ला पण तुम्हाला तसंच दिसतंय, ए प्लस आय बी सेकंड ब्रॅकेट 1 प्लस आय. म्हणजेच पहिलं काम तुम्हाला कंपॅरिझन न करता अगोदर जे दिसते ती प्रोसिजर कंप्लीट करून घ्यावी लागेल. 2 ब्रॅकेटचा प्रॉडक्ट आहे. मग ह्या एने 1ला मल्टिप्लाय केला ए, पुन्हा ह्या एने आयला मल्टिप्लाय केला ए आय. आता बी आयने 1ला मल्टिप्लाय केला बी आय आणि पुन्हा बी आय स्क्वेअर इक्वल टू 2 प्लस आय. ए प्लस ए आय प्लस बी आय. आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1 टाकली तर हा बी आपला निगेटिव्ह होईल. इट इज इक्वल टू 2 प्लस आय. रियल पार्ट एकत्र करा, ए मायनस बी. इमॅजिनरी पार्टमधून आय कॉमन काढला, ए प्लस बी दॅट इज इक्वल टू 2 प्लस आय. आणि मग कंपेरिंग रियल अँड इमॅजिनरी, रियल इमॅजिनरी, रियल इमॅजिनरी. ऑन कंपेरिंग रियल अँड इमॅजिनरी, a minus b is equal to 2, that is equation first. a plus b is equal to 1, that is equation second. सिंपल केस आहे, लगेच लक्षात येते. ॲडिंग इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड. ॲडिशन केली, a becomes 2a, b cancel 3, a is equal to 3/2. Put a equal to 3/2 in equation number second. 3/2 plus b is equal to 1.
3/2 शिफ्ट केला, b इज इक्वल टू 1 मायनस 3/2 अँड b इज इक्वल टू -1/2.